कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल न होणं हे सावंतवाडीकरांचं दुर्दैव आहे. निधीची तरतूद असताना दीपक केसरकर यांच्या हट्टापोटी ते झालं नाही. हा विषय कुजवण्याचं काम त्यांनी केलंय. वेत्ते इथं जमीन उपलब्ध करून देत असताना देखील ते होऊ दिलं नाही. केसरकर यांच्या हट्टापोटी ते रखडलंय असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय. आपण सांगितलं ते खरं आहे आणि सावंतवाडीकरांचं दुर्दैव नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ते दुर्दैव आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे सावंतवाडीमध्ये मंजूर झालं. कदाचित मंजूर करून केसरकरांनी घेतलं असेल तर त्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊ. पण आजपर्यंत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कुजवण्याचं पाप हे केसरकरांनी केलेलं आहे आणि केवळ आणि केवळ दीपक केसरकरांच्या हट्टापायी, दुराग्रहापायी हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज उभं राहू शकलं नाही. निधीची तरतूद असताना सुद्धा इथे आमचे गुणाजी गावडे उपस्थित आहेत. त्यावेळेला या सगळ्यांनी एक पर्याय काढला होता की इथूनच वेत्ते ग्रामपंचायतीने मोठं एक धोरण स्वीकारलं. वेत्ते ग्रामपंचायत म्हणाले आम्हाला एक नवीन पैसा देऊ नका, आमची पूर्ण ग्राम जी जागा आहे ती तुम्ही घ्या आणि हायवेला लागून असलेली जागा, तिथले जे बाजूचे प्लॉट होल्डर जे आहेत ते म्हणाले पाहिजे तर आमच्या प्लॉटमधली जागा घ्या आणि हायवेला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी रस्त्याची द्या. एवढं करत असताना जर त्या ठिकाणी एवढं सगळं होत असताना हे जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जर वेत्तेला झालं असतं तर आज उभं राहिलं असतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आज बांबुडीला जाऊन मरण यातना सहन कराव्या लागतात, ते झालं नसतं. पण केवळ आणि केवळ दुराग्रह, स्वतःचा इगो हा केसरकर प्रत्येक वेळेला वापरत असल्यामुळे तो पानबुडी प्रकल्प गुजरातला गेला. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आता नारायण राणेंच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्हाला ते श्रद्धांजली वाहणार होते, त्याला तिलांजली व्हायची का हा विषय आहे. पण लोकांच्या सुविधाऐवजी माझा हट्ट पुरावा झाला पाहिजे हे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.